या भाई फुल पॉवरफुल केलाय, सक्सेसफुल होईल का? परंतु चेंडू खाली खेळाडू आलाय, अप्रतिम झेल टिपतोय, अप्रतिम झेल षटक म्हणावं लागेल राकेश प्रभू यांचं या षटकामध्ये. यावेळी सोडवला चेंडूला, मिस टाइम झाला, चेंडू खाली खेळाडू आलाय, संधी निर्माण झाली आणि यावेळी सुरेख झेल टिपतोय. अप्रतिम झेल कुणालच्या माध्यमातून फलंदाज मैदानाच्या विकेट, इथे पॉवर प्ले ऑन आहे आणि पॉवर प्ले मध्ये धावा येणं गरजेचं आहे. ज्या रीतीने धावा बनवल्या करण मोरेने, यावेळेस फसवलाय, चकवलाय स्लोवर चेंडू आणि इकडे इझी कॅच नंदन बॅक टू डगआउट असणार आहे, कारण की नॉकआउट सामने आहेत. यावेळेस पुढे ससाला उडवलाय, चेंडू खाली खेळाडू येतोय आणि यावेळेस अप्रतिम झेल आपण पाहू शकाल ओमकार च्या हातामध्ये आणि जन्मेश तेर तरे यावेळेस मैदानाच्या बाहेर. लेफ्ट बॅटर बॅटर भागेश अजूनही मैदानाच्या आतमध्ये. दोन चेंडू होता, त्यांनी निदाव खेळलेत. पंचच्या बा उजव्या बाजूने राईट टर्म राऊंड विकेट गोलंदाज सज्ज झालाय. यावेळेस भागेशने चेंडूला उडवला, सुरेख फटका, परंतु डीप मध्ये गौरव आणि गौरव ठाकूर करणार नाही चुकी. भागेश ठाकूरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. ब्रॉन्झ जसा स्वीकार समीकरण पाहू शकाल, 23 धावा धावफकर आहेत, 17 चेंडू, 37 धावांची गरज. परंतु पलटवार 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 हा आहे राकेश प्रभू चा हाहाकार आणि बॅटर विकी ऑनलाईन स्कोरिंगची भूमिका मध्ये. त्यावेळेस ऑन साइड ला खेळला गेला डीप मध्ये, आपण पाहू शकाल मयुरेश आहे चेंडूवर आला, चेंडू फील करतोय, फेकी गेली गेली, यावेळी चुकी घडली गेली, चुकी चुकी चुकीला माफी नाही. आणि यावेळेस धन्यवाद सरकार बेटेगाव या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल. नक्कीच ऑनरशिप खूप महत्वाची असते आणि ऑनरशिप आम्हाला मिळालेली आहे. क्रॉस बॅटीने खेळण्याचा प्रयत्न, विकेटचा पतंग, यावेळेस मात्र विकेट येतो इकडे आहे. परंतु इकडे राकेश प्रभू आणि त्याच्या जोडीला प्रणय, यावेळेस फटका फसलाय, विकेटचा पतंग सेव्ह केलेला. स्कोरबोर्ड 36 36 जवळ धावपलकावर मात्र पाहायला मिळतेत. कमलीचा स्ट्रोक होता, अक्षय शॉर्टपिच चेंडूला मात्र सुपरित्या खेळला जातोय. इकडे काय होतंय, इकडे एज कॅच आउट, विकेट बॉलरसाठी मी विनंती करतोय प्रणय घरात अनुप पाटील, अनुप पाटील आणि प्रणय घर साहेब यांना विनंती करतो. बेस बॉलर ठरलेले आहेत राकेश प्रभू, 9 विकेट्स राकेश प्रभू. राकेश प्रभू यायचंय